विद्यार्थी मित्र, 12वीचा जो नवीन सिलेबस आहे त्या नवीन सिलेबस मध्ये आपल्याला एकूण 16 चॅप्टर्स आहेत। त्या 16 चॅप्टर्स पैकी पहिला जो चॅप्टर आहे तो रोटेशनल डायनामिक्स आहे। दूसरा जो आहे तो मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स आहे। तीसरा जो आहे तो कायनेटिक थ्योरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन आहे। चौथा थर्मोडायनामिक्स आहे। पाचवा ऑसिलेशन्स आहे। सहावा सुपरपोजिशन ऑफ वेव्स। हा जो 6 चॅप्टर जे आहेत तो आपण महाराष्ट्र स्टेट बोर्ड प्रमाणे आपण म्हणूया हा पेपर 1 चे चॅप्टर्स आहे। आणि हा जो 7 नंबर आहे ज्याला आपण म्हणतो वेव्ह ऑप्टिक्स, 8 नंबर इलेक्ट्रोस्टॅटिक्स, 9 नंबर करंट इलेक्ट्रिसिटी, 10 मॅग्नेटिक इफेक्ट ड्यू टू इलेक्ट्रिक करंट आहे, 11वा मॅग्नेटिक मटेरियल आहे, 12वा इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, 13वा एसी सर्किट्स, 14वा ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर आणि 15वा स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स अँड न्यूक्लियर आणि 16वा शेवटचा चॅप्टर आहे तो सेमीकंडक्टर डिव्हाइसेस। हा एकूण 16 चॅप्टर्स आहेत। आता इथे पेपर 1 आणि पेपर 2 असं काही नाहीये। सर्व हा फिजिक्सचा पेपर आहे। आपल्याला माहित आहे सर्वांना की एकच पेपर राहणार आहे आपल्याला परीक्षेसाठी, तो 70 मार्काचा आहे आणि चॅप्टर वाइज डिस्ट्रीब्युशन अजून त्यांनी दिलेलं नाहीये। तर त्यापैकी हा जो पहिले 6 चॅप्टर्स आहेत तो पेपर 1 असं गृहीत धरू आपण आणि 7 नंबर मध्ये जे वेव्ह ऑप्टिक्स आहे तो आपला फिजिक्स सेकंडचा। ऑलरेडी आपण या वेव्ह ऑप्टिक चॅप्टर मध्ये पाहिलं होतं की हे जे लाईट सेक्शन आहे, वेव्ह ऑप्टिक्स म्हणजे लाईट सेक्शन, ज्याच्यामध्ये एकूण आपल्याला ऑलरेडी आपण पाहिलेले की वेव्ह थिअरी ऑफ लाईट अँड पोलरायझेशन आणि दुसरा इंटरफेरन्स ऑफ लाईट अँड डायफ्रॅक्शन, हे दोन्ही चॅप्टर्स आपले झालेले आहेत। त्यापैकी पहिला चॅप्टर जो आहे वेव्ह थिअरी ऑफ लाईट आणि पोलरायझेशन, त्याचे प्रॉब्लेम्स आणि थिअरी दोन्ही झालेले आहेत आणि जो दुसरा चॅप्टर आहे इंटरफेरन्स अँड डायफ्रॅक्शन, त्या चॅप्टरचे सुद्धा आपल्याला थिअरी कंप्लीट झालेले आहेत आणि ते जुन्या पुस्तकामधले 13 प्रॉब्लेम झालेले आहेत। आता नवीन पुस्तकातले जे प्रॉब्लेम्स आहेत आपण ते पुढे बघूया। आणि हा जो वेव्ह ऑप्टिक्स आहे हे दोन्ही चॅप्टर्स वेव्ह थिअरी ऑफ लाईट पोलरायझेशन आणि इंटरफेरन्स अँड डायफ्रॅक्शन हे दोन्ही एकत्र या चॅप्टर मध्ये आहे। आता या नवीन सिलेबस मध्ये या वेव्ह ऑप्टिक चॅप्टर मध्ये आपण पाहत असाल की आपण ऑलरेडी पाहिलेले आहे, त्याच्यामध्ये की हे दाखवलेले आहे की हा जो आहे की हायजन्स थिअरी पाहिलेले, आपण वेव्ह फ्रंट पाहिलेले, त्याच्यानंतर किती प्रकारचे वेव्ह फ्रंट आहेत ते सुद्धा पाहिलेले, त्याच्यानंतर फिनॉमिनन ऑफ रिफ्लेक्शन पाहिलेले, फिनॉमिनन ऑफ रिफ्रॅक्शन सुद्धा पाहिलेले, त्याच्यानंतर हा जो आहे पोलरायझेशन भागामध्ये आपण पोलरायझेशन ऑफ लाईट कशा पद्धतीने होतो ते सुद्धा पाहिलेले, त्याच्यानंतर हा जो आहे पोलरायझेशन बाय रिफ्लेक्शन ब्रूस्टर्स लॉ ते सुद्धा पाहिलेले आहे आणि हा जो आहे पोलरायझेशन ऑफ बाय स्कॅटरिंग हे भाग थोडासा राहिलेला आपण ते बघूया आणि इंटरफेरन्स ऑफ लाईट हा पार्ट सुद्धा झालेले, त्याच्यामध्ये यंग्स एक्सपेरिमेंट पाहिलेले, पार्ट डिफरन्स आणि डेरिव्हेशन कसा काढलेले, त्याच्यावरून बँडविड्थ कसा काढतो हे सुद्धा पाहिलेले आणि की स्टडी इंटरफेरन्स पॅटर्न साठी कंडिशन्स कोणते ते आपण पाहिलेले। त्याच्यामध्ये पहिला कंडिशन जे कोहरेंट आहे तेच आहे पुन्हा नवीन सिलेबस मध्ये आणि त्याच्यानंतर हा जो आहे की मोनोक्रोमॅटिक सोर्सेसची का गरज आहे, 2 सोर्सेस इक्वली ब्राईट का बरं असला पाहिजे, हे सगळं पुन्हा या नवीन सिलेबस मध्ये आलेलं आहे। आणि बायप्रिझम एक्सपेरिमेंट आपण सर्वांनी पाहिलेले आहे, ज्याच्यामध्ये आपण वेव्हलेंथ लॅम्बडा हा सोर्स आपण काढत असतो, तर तो वेव्हलेंथ बायप्रिझम एक्सपेरिमेंट कसा काढतात ते सुद्धा या नवीन सिलेबस मध्ये आहेच। आणि त्याच्यानंतर हा डायफ्रॅक्शन ऑफ लाईट, त्याच्यामध्ये 2 प्रकारचे डायफ्रॅक्शन आहे,
फ्रॉनहोफर डायफ्रॅक्शन, फ्रेस्नेल डायफ्रॅक्शन, हे दोन्ही आपण ऑलरेडी पाहिलेले आपण. आणि त्याच्यानंतर हा जो आहे विड्थ ऑफ द सेंट्रल ब्राइट बँड, कारण की आपण डायफ्रॅक्शन मध्ये पाहिलं की काय मिळतं आपल्याला, डायफ्रॅक्शन मध्ये सेंट्रल मॅक्सिमा, अल्टरनेट मिनिमा अँड मॅक्सिमा ऑफ डिमिनिशिंग इंटेन्सिटी. तर या सेंट्रल मॅक्सिमाचा विड्थ कसा काढता येतं ते सुद्धा याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे. आणि शेवटी हा जो रेलेस क्रायटेरिया आपण पाहिलेले आहे की द टू ऑब्जेक्ट्स आर वेल रिझॉल्व, जस्ट रिझॉल्व आणि अनरिझॉल्व कसं असतं आणि कोणत्या पद्धतीमध्ये कोणत्या कंडिशन मध्ये हे तीन क्रायटेरिया जो आहे तो सॅटिस्फाय होतं ते आपण पाहिलेले. आणि त्याच्यानंतर रिझॉल्विंग पॉवर पाहिलेले मायक्रोस्कोपचा आणि टेलिस्कोपचा, आणि तो रिझॉल्विंग पॉवर ऑफ द मायक्रोस्कोप टेलिस्कोप कसा काढायचं ते पाहिलेले. आणि हा जो लाईट सेक्शन आहे याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, आपण ऑलरेडी त्या जुन्या बोर्डाच्या पुस्तकामध्ये ते प्रॉब्लेम्स 13 पाहिलेले. आणि याच्यामध्ये सुद्धा त्यांनी एकूण थिअरी प्लस प्रॉब्लेम असे प्रश्न मिळून 25 प्रश्न आहेत. तर या लाईट सेक्शन मध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत है ना, तो जो प्रॉब्लेम्स आहेत आपल्याला आता बघायचे. तर या नवीन सिलेबस मध्ये हा जो 2 चॅप्टर्स आहेत लाईट सेक्शनचे, आपण त्या जुन्या सिलेबस प्रमाणे पाहिलं होतं, ते प्रत्येक आर्टिकल या नवीन सिलेबस मध्ये सुद्धा जसाच तसा आहे. आता फक्त प्रॉब्लेम्स बदलतील आणि ते जे प्रॉब्लेम्स आहेत ते कसे आहेत ते आपण बघूया. ओके, थँक्यू. तर विद्यार्थी मित्र, तर या पुस्तकामध्ये, या नवीन बोर्डाच्या पुस्तकामध्ये आपल्या ग्रुपमध्ये ते पुस्तक टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये 7.3, 7.4, 7.5 आणि 7.6 हे सॉल्व प्रॉब्लेम आहे, जे की तुम्ही ऑलरेडी त्या बुक मधून तुम्ही पाहू शकता. आणि एक्सरसाइज मध्ये एकूण 25 प्रश्न आहेत. त्यापैकी पहिले जे 4 ते 5 प्रश्न जे आहेत ते एमसीक्यूच्या रूपामध्ये आहे. आता फॉर एक्झाम्पल हा जो पहिला प्रश्न आहे त्याच्यामध्ये एकूण 5 एमसीक्यूज आहेत. त्याच्यामध्ये पहिला एमसीक्यू असा विचारलेला आहे की विच ऑफ द फॉलोइंग फिनॉमिनन प्रूव्स दॅट लाईट इज अ ट्रान्सवर्स वेव्ह. तर लाईट हा ट्रान्सवर्स वेव्ह आहे हे कोणत्या फिनॉमिना प्रमाणे आपल्याला सांगता येतं. तर लाईट हा ट्रान्सवर्स वेव्ह आहे हे आपल्याला फक्त पोलरायझेशन फिनॉमिनन मध्ये सांगता येतं, कारण की रिफ्लेक्शन जो आहे तो ट्रान्सवर्स वेव्स आणि लॉन्जिट्युडिनल वेव्स या दोन्हीचा होत असतं. आणि हा जो आहे इंटरफेरन्स हा ट्रान्सवर्स वेव्स आणि लॉन्जिट्युडिनल वेव्स दोन्हीचा होत असतं. डायफ्रॅक्शन ह्या दोन्हीचं होत असतं. फक्त हा जो पोलरायझेशन फिनॉमिनन आहे याच्याप्रमाणे सांगता येतं की लाईट वेव्स आर दी ट्रान्सवर्स इन नेचर. दूसरा एमसीक्यू, which property of light does not change when it travels from one medium to another medium. सर्वांना माहित आहे की लाईटची फ्रिक्वेन्सी जो आहे तो कॉन्स्टंट असतं जेव्हा लाईट एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये ट्रॅव्हल होतो. परंतु वेलॉसिटी, वेवलेंथ आणि एम्प्लिट्यूड हे बदलतात, कमी जास्त होतात. त्या कोणत्या मीडियम मधून कोणत्या मीडियम मध्ये लाईट ट्रॅव्हल होतो त्याच्यावर डिपेंड आहे. परंतु फ्रिक्वेन्सी जो आहे तो लाईटचा बदलत नाही जेव्हा लाईट एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये ट्रॅव्हल होतो. तिसरा एमसीक्यू आहे, when unpolarized light is passed through a polarizer, its intensity काय होतं. इट्स इंटेन्सिटीचे ऑप्शन्स असे विचारले त्यांनी, increases, decreases, remain unchanged, depends on the orientation of the polarization. लाईटची इंटेन्सिटी कमी कमी होत जातं है ना. लाईट जेव्हा पोलरायझर मधून पास होतं इंटेन्सिटी कमी होतो. आता त्यांनी सांगितलं इथं, in Young's double slit experiment the two coherent sources have the different intensities. If the ratio of maximum intensity to the minimum intensities, म्हणजे त्यांनी Imax
अपॉन आय मिनिमम जो आहे त्याचा रेशो त्यांनी दिलेला आहे. किती आहे? 25:1 आणि त्याने विचारलेले आहे व्हॉट इज द रेशो ऑफ द इंटेन्सिटी ऑफ द टू सोर्सेस. त्यांनी विचारलेले की I1 अपॉन I2 किती आहे. तर I max अपॉन I minimum या पद्धतीने असेल तर आपल्याकडे फॉर्म्युला आहे बघा की I max अपॉन I minimum बरोबर I max अपॉन I minimum बरोबर रूट ऑफ I1 प्लस रूट ऑफ I2 डिवाइडेड बाय रूट ऑफ I1 माइनस रूट ऑफ I2 होल स्क्वेअर. मग या सूत्राप्रमाणे इथं काय होईल की रूट ऑफ I1 प्लस रूट ऑफ I2. तर याच्यामध्ये जर आपण किंमत टाकलं की 25:1 इज इक्वल टू रूट ऑफ I1 प्लस रूट ऑफ I2 अपॉन रूट ऑफ I1 मायनस रूट ऑफ I2 याचा स्क्वेअर जर घेतलं तर हे व्हॅल्यू होईल 5/1 इज इक्वल टू रूट ऑफ I1 प्लस रूट ऑफ I2 डिवाइडेड बाय रूट ऑफ I1 मायनस रूट ऑफ I2. तर आता या फॉर्म्युला प्रमाणे जर क्रॉस मल्टिप्लाय केलं 5 रूट ऑफ I1 मायनस 5 रूट ऑफ I2 इज इक्वल टू रूट ऑफ I1 प्लस रूट ऑफ I2. तर आता 5 रूट ऑफ I1 आणि द रूट ऑफ I1 हे जर इकडे आणलं आपण लेफ्ट साइडला तर हे होतंय 5 रूट ऑफ I1 मायनस रूट ऑफ I1 आणि मायनस 5 रूट ऑफ I2 त्या बाजूला गेलं राइट साइडला तर प्लस 5 रूट ऑफ I2 आणि प्लस रूट ऑफ I2. तर हे झालं 4 रूट ऑफ I1 बरोबर 6 रूट ऑफ I2 आणि दोन्हीकडे जर स्क्वेअर केलं तर याचं होईल 16I1 is equal to here 36I2. Therefore I1 upon I2 बरोबर I1 upon I2 बरोबर 36 भागिले 16. So therefore जर आपण हा जर घेतलं 4 ने डिवाइड केलं तर 4 9 जा 36 4 4 जा 16. तर I1 upon I2 चा किंमत आहे that is equal to 9/4. तर आपल्याकडे जे ऑप्शन दिलेले आहेत त्यांनी here 5:1 25:1 3:2 आणि 9:4. तर करेक्ट आन्सर आहे चौथा ऑप्शन that is 9:4. ओके. आता हे झालं चौथा एमसीक्यू. आता पाचवा एमसीक्यू काय विचारते ते बघा. In Young's double slit experiment, a thin uniform sheet of glass is kept in front of two slits parallel to the screen, and then having the slits, the resulting interference pattern will satisfy. The interference pattern will remain unchanged. The fringe width will decrease. The fringe width will increase, and the fringes will shift. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं की a thin uniform sheet of glass is kept in front of two slits. दोन्ही स्लिटच्या समोर जर ठेवलं तर फ्रिंज पॅटर्न मध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. जर एखाद्या स्लिटच्या समोर ठेवलं तर फ्रिंज पॅटर्न शिफ्ट होतो. पण दोन्ही स्लिटच्या समोर जर ग्लास प्लेट ठेवलं पॅरलल टू द स्क्रीन म्हणजे स्क्रीन समजा हे दोन स्लिट्स आहेत असे आणि हे स्क्रीन आहे आणि ग्लास प्लेट जर उघड ठेवलं दोन्ही स्लिटच्या समोर पॅरलल टू द स्क्रीन तर त्यावेळेस पॅटर्न मध्ये कुठलाही बदल होत नाही. एका स्लिटच्या समोर जर ग्लास प्लेट ठेवलं तर फ्रिंजेस जो आहे तो शिफ्ट होतात. पण दोन्हीच्या समोर ठेवलं तर फ्रिंज पॅटर्न रिमेन्स अनचेंज. ओके. तर हे झालं पहिला प्रश्न ज्याच्यामध्ये आपल्याला 5 एमसीक्यू विचारलेलं आहे. तर पहिल्या एमसीक्यूचं उत्तर आहे पोलरायझेशन. दुसऱ्या एमसीक्यूचं उत्तर आहे फ्रिक्वेन्सी. तिसऱ्या एमसीक्यूचं उत्तर आहे दॅट इज इंटेन्सिटी डिक्रीज होतोय. आणि चौथा एमसीक्यूचं उत्तर आहे 9:4 आणि पाचवाचा द इंटरफेरेन्स पॅटर्न विल रिमेन अनचेंज. हा जो आहे पुस्तकाचा पेज नंबर 184 वर आहे. हा पहिला प्रश्न. ओके.
आता दुसरा प्रश्न जो आहे तो थेरॉटिकल आहे, ते आपण बघूया.